हॅलो गाईज, वेलकम टू माय टेस्टी कुकिंग. आजची माझी रेसिपी आहे सिल्वर डॉलर फिशाची आंबट तिखट. हे आहे सिल्वर डॉलर फिश, मी कापून घेतलेले आहे. त्यासाठी लागणार आहे वाटण, अर्धा नारळ, चिंच, या सुक्या मिरच्या या 15 घेतलेल्या आहे मी, कोथिंबीर, हिरवी मिरची 2 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि 4-5 मिरी, सुका कोथिंबीर, हळद, मीठ, तेल, फोडणीसाठी तेल, कोकम आणि हा फोडणीसाठी कांदा बारीक कापून घ्यायचा.